नमस्कार। आज आपण मैदा शंकरपाळीला पर्याय असलेली गव्हाच्या पिठाची आणि गुळाची शंकरपाळी बनवत आहोत। ही शंकरपाळी बनवायला सोपी आहे। यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरलाय ज्यामुळे ही शंकरपाळी चिवट होत नाही, छान अशी खस्ता होतात। चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। गव्हाची शंकरपाळी बनवण्यासाठी अगोदर आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे। त्यासाठी इथे मी एक खोलगट बाउल घेतलेली आहे। त्यामध्ये या एका कपाने म्हणजे आपल्याला एक वाटीचं किंवा कपाचं प्रमाण ठरवून घ्यायचं आहे आणि या कपाने इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे बाउलमध्ये आणि 1.5 कप बारीक चिरून घेतलेला गूळ घातलाय। आता हा गूळ आपल्याला चमच्याने पाण्यामध्ये एकसारखा हलवत राहायचा आहे जेणेकरून हा लवकर विरघळला जाईल। आपण गॅसवर ठेवून सुद्धा याला गरम करून लवकर विरघळून घेऊ शकता। त्यानंतर एका चाळणीने आपल्याला हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे। आता इथे आपण यासाठी गव्हाचं पीठ वापरत आहोत, तर याच कपाने इथे मी 4 कप गव्हाचं पीठ घेत आहे आणि ही जी आपली सर्वात बारीक चाळण असते याला आपण पिठी गाळायची चाळण सुद्धा म्हणतो, त्याने हे पीठ गाळून घेतलेलं आहे। आता या पिठामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे अर्धा चमचा बेकिंग पावडर। बेकिंग पावडरमुळे ही शंकरपाळी खूप छान अशी खस्ता लागतात, अगदी विकतसारखी लागतात। आता बेकिंग पावडर आणि मीठ आपण या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। बरेच जण यामध्ये चिरोटी रवा सुद्धा वापरतात, परंतु रवा न वापरता सुद्धा ही शंकरपाळी या पद्धतीने चिवट होत नाहीत, छान अशी खुसखुशीत होतात। आता यामध्ये आपल्याला अर्धा कप साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे। तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे गॅसवर कडकडीत असं आणि त्यानंतर या पिठावर घालायचं आहे आणि छान असं चोळून घेतलेलं आहे आपण तूप सुद्धा या पिठामध्ये। त्यानंतर आपल्याला हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि छान असा अलगद असा गोळा मळून घ्यायचा आहे। तर गुळाची ही शंकरपाळी खूप छान टेस्टी होतात। गुळामध्ये भरपूर लोह असतं त्यामुळे ही पौष्टिक आहेच आणि मैदा वगैरे आपल्याला बाहेरून विकत आणायची गरज नाही। गव्हाचं पीठ सगळ्यांच्या घरी असतंच ऑलरेडी, त्यामुळे तुम्ही ही शंकरपाळी बनवू शकता। गव्हाच्या पिठामध्ये फायबर असतं। आपण जेव्हा गहू दळून आणतो तर त्यामध्ये गव्हाची सालसुद्धा असते, म्हणजे ते एक फायबरच आहे। आणि मैदा म्हटला तर मैद्यामध्ये फक्त गव्हाच्या आतील भाग असतो, त्यामुळे मैदा हा बारीक असतो आणि मग पचायला तो जड असतो, कारण त्यामध्ये फायबर नसतं, गव्हाचे सालं काढून घेतलेले असतात। म्हणून ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे किंवा मैद्याचा त्रास होतो त्यांनी या प्रकारची शंकरपाळी खाणं कधीही योग्यच आहे। मुलांसाठी ही पौष्टिक आहेत, बिस्किटांप्रमाणे छान खुसखुशीत लागतात। आता याच कपाने आपण यामध्ये अर्धा कप थोडंसं कोमट केलेलं दूधसुद्धा घालत आहोत। दुधामुळे या शंकरपाळ्यांचा रंगसुद्धा खूप छान येतो आणि खुसखुशीतपणासुद्धा वाढतो। तर या पद्धतीने आपण याचा गोळा मळून घेऊया। तर अशा पद्धतीने अलगद असा गोळा आपण या पिठाचा मळून घेतलेला आहे, फारसा चोळायचा नाही। आता यावर आपण झाकण ठेवूया आणि साधारण 20 मिनिटासाठी आपल्याला हा गोळा असाच रेस्ट करायला ठेवायचा आहे। त्यानंतर याचे आपण 4 भाग केलेले आहे, तर एक भाग घेऊन त्याची या प्रकारे आपल्याला पोळी लाटायची आहे आणि त्यानंतर या पोळीला आपल्याला या प्रकारे फोल्ड करायचे आहे। जे तुम्हाला आता फोल्ड केलेली पोळी ऑलरेडी दिसते, तर फोल्ड करतानाची शूटिंग या व्हिडिओमध्ये मिस झालेली आहे। त्यानंतर ही फोल्ड केलेली पोळी आपण अशी लाटून घेतलेली आहे। या प्रकारे पोळी आपण 4 वेळा फोल्ड केल्यामुळे या शंकरपाळींना छान अशा लेयर्स येतात। आता एक्स्ट्राचा जो चिरलेला भाग आहे साईडचा तो आपण काढून घेऊया आणि मधला जो भाग आहे तर त्याला आपण सुरीने कट करून हवे त्या आकारात शंकरपाळी कापून घ्यायची आहे। तर इथे मी स्क्वेअर शेपमध्ये शंकरपाळी कापून घेतलेली आहे, बघा किती छान अशी झालेली आहेत। आता ही सर्व शंकरपाळी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तर या पद्धतीने आपण सर्व पिठाची शंकरपाळी लाटून कट करून घेतलेली आहे। आता इथे आपण गॅसवर पॅन गरम करून घेतलेली आहे एक स्टीलची, त्यामध्ये तेल घातलेलं आहे। हवं तर आपण तुपात सुद्धा ही शंकरपाळी तळू शकता। कोमटपेक्षा हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून ही शंकरपाळी छान अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहेत। तर शंकरपाळीची एक बॅच तळायला साधारण 10 ते 12 मिनिटं लागतात। या प्रकारे बघा, हलकीशी कलर बदलला की याला पलटवून घ्यायची आहे। बघू शकताय शंकरपाळीचा रंग अगदी छान असा गोल्डन होत चाललेला आहे। तर या पद्धतीने आपण सर्व शंकरपाळी तळून घेऊया।
इथे शंकरपाळी आपली तळून तयार आहेत. बघू शकताय शंकरपाळी अगदी बिस्किटांप्रमाणे वरून सुद्धा खुसखुशीत दिसत आहेत. तर ही शंकरपाळी तुम्ही एकदा बनवून साधारण 15 दिवस ते 3 हप्त्यांपर्यंत ठेवू शकता. फक्त यामध्ये दमटपणा जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्या डब्यामध्ये आपण साठवणार तो हवाबंद हवा आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला एखादा टिश्यू पेपर घालायचा आहे खाली आणि त्यावर ही शंकरपाळी ठेवायची आहेत. तर ही शंकरपाळी अशीच परफेक्ट होण्यासाठी काही टिप्स तुम्ही लक्षात घ्या. एक म्हणजे वाटीचं किंवा कपाचं प्रमाण ठरवून घ्या आणि त्यानेच सर्व साहित्य मोजून घ्या. त्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ या प्रकारे पिठीच्या चाळणीनेच गाळायचं आहे आणि तुपाचं प्रमाण सुद्धा आपल्याला अर्धा कपच घ्यायचं आहे. जर आपण अर्धा कपापेक्षा कमी तूप घेतलं तर शंकरपाळी छान अशी खस्ता बनणार नाही आणि जास्त घेतलं तर ती तळताना विरघळू शकतात. त्यानंतर गूळ सुद्धा आपल्याला मोजून बेताचाच 1.5 कप घ्यायचा आहे. जास्तही गूळ घेतला तर शंकरपाळी चिवट होऊ शकतात. त्यानंतर तळताना सुद्धा आपल्याला एक एक बॅच 15 ते साधारण 12 ते 15 मिनटं तळून घ्यायची आहे. कमी वेळ किंवा जास्त वेळ पण तळायची नाही आणि सोबतच गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे, मंद टू मीडियम या प्रकारे. तर ह्या टिप्स जर तुम्ही लक्षात घेतल्यात तर ही शंकरपाळीची रेसिपी तुमची अजिबात फसणार नाही. अगदी परफेक्ट याप्रमाणे शंकरपाळी तयार होतील. तर नक्कीच करायला घ्या आणि रेसिपी करून झाल्यानंतर तुमचे अनुभवसुद्धा माझ्यासोबत शेअर करा. यासारख्या वेगवेगळ्या दिवाळी स्पेशल रेसिपी चॅनलवर अपलोडेड आहे. नक्की बघा चॅनल लोगोवर क्लिक करून आणि त्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. आवडल्यास अभिप्रायसुद्धा नक्की द्या. तर या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी तुम्हाला निरोगी आरोग्याची तसेच सुखसमाधानाची जाओ ही सदिच्छा. धन्यवाद.